आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. दारूच्या किमती कमी झाल्यास पर्यटनालाच फायदा होणार आहे अशी दीपक केसरकर यांनी भूमिका घेतली होती. याचा पर्यटनाला निश्चित फायदा होणार का आणि सरकार हे दर कमी करू इच्छित आहे का असा प्रश्न नार्वेकर यांना विचारला असता. ते काय म्हणाले पाहूयात. ज्या वेळेला आपण एखाद्या विषयातला कर माफ करण्यासंदर्भातली मागणी करतो तेव्हा ती मागणी पूर्ण करण्यापूर्वी त्याचा नेमकी आर्थिक फटका हा शासनाला किती बसणार आहे आणि त्याचे दुष्परिणाम किंवा चांगले परिणाम काय आहेत या संदर्भाचा पूर्ण अभ्यास केल्याशिवाय असे निर्णय जर घेतले गेले तर कधी कधी ते उपचारापेक्षा आजारापेक्षा उपचार अडचणीचा होतो. तसं होऊ नये. मंत्री महोदयांची मागणी रास्त आहे. त्यात काय, त्यांना जर जिल्ह्याचा आणि कोकणाच्या विकासासाठी जर का ही बाब महत्त्वाची वाटत असेल तर निश्चितपणे त्यांनी संपूर्ण विचार करून घेतलेला निर्णय आहे. परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो की शासन विचाराधीन असेल या निर्णयाच्या, परंतु एखादा निर्णय घेण्यापूर्वी संपूर्ण अभ्यास करून त्या निर्णयासंदर्भातले होणारे परिणाम याचा संपूर्ण विचार करून निर्णय घेतला तर तो जास्त शाश्वत असतो. आणि सिंधुदुर्गाला केवळ घाईनी घेतलेला निर्णय हा शाश्वत ठरणार नाही, तो लॉंग लास्टिंग असायला पाहिजे. त्यामुळे मला वाटतं योग्य वेळेला शासन हा निर्णय निश्चितपणे घेईल. आणि मला पूर्ण खात्री आहे जिथे जिथे शासन कमी पडत असेल तिकडे विधानसभेचा अध्यक्ष म्हणून मी शासनाचं लक्ष आकर्षित करून या प्रश्नांवरती समाधान प्राप्त करण्याचा पूर्ण प्रयत्न करीन. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.